नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल करेक्ट झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलाइट मोशनचा मोड APK दिलेला आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केले आहे ते पण सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वेबसाईटवरून हे सर्व डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर बेस्ट पर्याय म्हणजे आपले टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथून तुम्ही ते सर्व मटेरियल मिळवू शकता. मित्रांनो, तुमचा जराही वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला आपण डाउनलोड केलेले अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर जे आपण बिटमार्क आणि सेक इफेक्ट इथे इम्पोर्ट करून घेतलेले आहेत ते तुम्हाला इथं प्रोजेक्ट ऑप्शनवरती भेटतील. मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रोजेक्ट ऑप्शनवरती आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं आपण बिटमार्क आणि इथे सेक इफेक्ट इथं ओपन करून घेतलेलं आहे. यानंतर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला बिटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. बिटमार्क ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं ज्या इमेजवरती सेक इफेक्ट द्यायचा आहे तो इथं टेक्स्टद्वारे तुम्हाला सांगितलेला आहे. इफेक्ट नंबर 4 पर्यंत आहेत. तर यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं पहिल्या बिटवरती यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला व्हिज्युअलवरती यायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये आपले मटेरियल आहे ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. पुन्हा इमेजला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, या इमेजला थोडंसं झूम करायचं आहे. पुढल्या बिटवरती यायचं आहे. या इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे बिट नंतरचा तो इथून कट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला इथं सेकंड इमेज ॲड करून दाखवतो. तर पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करायचा, सेकंड इमेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. पुन्हा मित्रांनो, या पण इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला इथं सर्व इमेजेस ॲड करून दाखवायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एक लास्ट इमेज ॲड करून दाखवतो. व्ह्यूअलमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो, जे आपलं फोल्डर आहे ते फोल्डर ओपन करायचं आहे. इथं थर्ड इमेजला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर पुढल्या ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट बीटवरती यायचं आहे. त्या पण इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, याचप्रमाणे आपल्याला इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, मी सर्व इमेजेस ॲड करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे आपण इथं सर्व इमेजेस इथं सेट करून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला या इमेजेसवरती सेक इफेक्ट द्यायचा आहे. तर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला सेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर जो फर्स्ट सेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या बीट पार केलेला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ओपन केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं थोडंसं लोड होऊ द्यायचं आहे. लोड झाल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा, फर्स्ट बीटवरती यायचं आहे. मित्रांनो, इफेक्ट नंबर 1 ज्या इमेजेस खाली लिहिलेलं आहे त्या इमेजेसवरती आपल्याला हा सेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे मित्रांनो, मी इथे तुम्हाला दाखवतो. तर इमेजवरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे स्लाईड करायचा आहे. नेक्स्ट इमेजवरती पण हा सेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्या इमेजेस खाली आपल्याला सेक इफेक्ट 1 दिलेला आहे त्यावरती मी हा सेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, इफेक्ट नंबर 1 हा जो आपला सेक इफेक्ट आहे तो 13.28 पर्यंतच्या जेवढ्या काही इमेजेस आहेत तेवढ्यावरती आपल्याला फर्स्ट सेक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला सेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. नेक्स्ट सेक इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथे बिटमार्क केलेला प्रोजेक्ट ओपन केलेला आहे. पुन्हा मित्रांनो, आपल्याला खाल्ल्या साईडला इथे स्लाईड करायचं आहे आणि इफेक्ट नंबर 2 ज्या इमेज खाली आहे त्या इमेजेसवरती यायचं आहे. इमेजवरती आल्यानंतर 13.28 वरती जी इमेज आहे त्या मित्रांनो त्या इमेजेसपासून आपल्याला पुढे सेक इफेक्ट 2 द्यायचा आहे. इमेजवरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं दोन इमेजेसवरती सेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. ज्या इमेजेस खाली आपल्याला इफेक्ट नंबर 2 दिलेला आहे त्या इमेजेसवरती आपल्याला हा सेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, मी सर्व इमेजेसवरती सेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इफेक्ट नंबर 2 पण इथे पेस्ट करून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. सेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. थर्ड सेक इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर पुढल्या साईडला आपल्याला स्लाईड करायचं आहे. स्लाईड केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जिथं आपला इफेक्ट नंबर 2 संपतो
इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता 18.31 वरती आपल्याला इफेक्ट नंबर 3 पेस्ट करून घ्यायचा आहे. तिथून पुढल्या इमेजेसवरती मित्रांनो अशा प्रकारे आपल्या इमेजवरती यायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन तर डॉटमध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा जो सेक इफेक्ट आहे तो इथं 20 पॉईंट सांगा. मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा जो थर्ड सेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तो हा जो सेक इफेक्ट आहे तो आपल्याला इथं 20.8 वरती जेवढ्या काही इमेजेस आहेत त्यावरती तिथंपर्यंत आपल्याला हा तिसरा सेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. सेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. चौथ्या नंबरचा जो सेक आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. बुकमार्क केलेला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण ओपन केल्यानंतर पुन्हा आपल्याला लास्टच्या इमेजेसवरती आपल्याला जो चौथ्या नंबरचा सेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे तिथे यायचं आहे. मित्रांनो इथून आपल्याला 20.8 पासून पुढल्या काही इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला जो 4 नंबरचा सेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी सर्व 20.8 नंतरच्या जेवढ्या काही इमेजेस आहेत त्यावरती आपला चौथ्या नंबरचा सेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तो मला भेटतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं सर्व इमेजेसवरती सेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला खाल्ल्या साईडला यायचं आहे. खाल्ल्या साईडला आल्यानंतर जो इथं इफेक्ट आपण इफेक्ट नंबर 4, 1, 2 अशा प्रकारचे काही इफेक्ट इथं टेक्स्ट ॲड केलेले आहेत ते इथून डिलीट करून घ्यायचे आहे. त्या टेक्स्टवरती आपल्याला टॅप करायचा. वरल्या साईडला जो डिलीटचा ऑप्शन आहे यावरती टॅप करून तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला इथं पुन्हा पहिल्या बीटवरती यायचं आहे आणि इथं आपल्याला एक ब्लॅक शेड ॲड करून घ्यायचा आहे. तर पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं एक ब्लॅक शेडो दिलेला आहे. अशा प्रकारचा ब्लॅक शेडो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याला इथं झूम करायचं आहे आणि इथं खाल्ल्या साईडला इथं सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं व्हिडिओच्या एंडपर्यंत तो ब्लॅक शेड ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्या इथे ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर पुन्हा आपल्याला इथं फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो मला स्टार्टिंगला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याची साईज आपल्या पहिल्या बीटपर्यंत पहिल्या बीटवरती यायचा आहे. पहिल्या बीटनंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे पुन्हा आपल्या स्टार्टिंगला यायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे आणि जो आपला फोल्डर आहे तो ओपन करून घ्यायचा आणि अशा प्रकारचा तुम्हाला एक इथं ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. बेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे. लाईटनमध्ये जायचं आणि इथून स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण स्क्रीन केल्यानंतर पुन्हा आपल्याला पहिल्या बीटवरती यायचं आहे आणि तो ओव्हरले व्हिडिओ कट करून घ्यायचा आहे. पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे आणि इथं एक आपल्याला इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. तो फोल्डर ओपन करायचा आहे. अशा प्रकारचा इमोजी तुम्हाला दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपण इथं ॲड करून घेतल्यानंतर त्याची साईज थोडीशी लहान करायची आणि इथं आपल्याला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथे इमोजी ॲड केल्यानंतर याची साईज आपल्या पहिल्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे. त्यावरती टॅप करायचं. पहिल्या बीटपर्यंत यायचं आहे. 4थ्या नंबरच्या ऑप्शनवरती टॅप करून त्याची साईज आपल्याला तिथंपर्यंत वाढवून घ्यायची आहे. यानंतर मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे. एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.